विजय वड्डेटीवार से भाजपा युवा सम्मेलन के बारे में पूछा गया तो उन्होंने कहा कि लोगों को इकट्ठा करके निजी कारों के किराए पर लेकर बैठक आयोजित की गई। चुनाव बताएगा कि यह सभा कार्यकर्ताओं को ताकत देगी या जनता पर भारी पड़ेगी। यह उनका पार्टी का कार्यक्रम है, उनके पास इतनी चुनावी ताकत है कि वे 1 लाख या 2 लाख लोगों को भी ला सकते हैं, जिसमें गाड़ियां लाएंगे उतने ही लोग आएंगे। लेकिन अगर लोग गाड़ियां लगा कर आएंगे तो इसका मतलब यह नहीं है कि वे भाजपा के साथ खड़े हैं। लोकांना भेटीस धरून एसटी महामंडळाच्या आणि खाजगी गाड्या किरायच्या आणून मेळावा केला तर तो कार्यकर्त्यांना बळ देणारा असतो की लोकांना भेटीस धरणारा असतो, याचा निर्णय मतदानात होईल। आता 1 लाख आणतात, 50,000 आणतात, किती आणतात, किती युवा येतात, तो पक्षाचा त्यांचा कार्यक्रम आहे। जेवढा निवडणूक फंड त्यांच्याकडे आहे ते 1 लाख काय 2 लाख काही आणू शकतील, माणसं आणायला काय आहे। जेवढ्या गाड्या जास्त लावतील तेवढे लोक जास्त येतील, पण ते गाड्या लावून आणि गाडीत बसवून खाण्यापिण्याची सोय करून लोक आलेले हे काही पक्षाबरोबर मजबूतीने उभे राहता असा आमचा अनुभव नाही आहे।